छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुक विथ सुष्मितामध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत तसेच जाळीदार आंबोळी कशी बनवायची। बनवायला एकदम सोपी तसेच खायला खूप अप्रतिम लागते। ही अतिशय सॉफ्ट असल्यामुळे थंड झाली तरी खायला खूपच छान लागते। तुम्ही ही आंबोळी कुठल्याही चटणी किंवा सांबार सोबत खाऊ शकता किंवा एखाद्या रस्सा भाजी म्हणजेच काळ्या वाटाण्याची उसळ तसेच नॉनव्हेज सोबत देखील ही आंबोळी तुम्ही खाऊ शकता। चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला या वाटीच्या साहाय्याने 3 वाटी तांदूळ घेणार आहोत। आपण तांदूळ आपल्याला जाडसर घ्यायचे आहेत किंवा उघडा तांदूळ घेतला तरीही चालेल। 3 वाटी तांदूळ घेतल्यानंतर त्याच वाटीच्या प्रमाणात आपण उडदाची डाळ घेणार आहोत, पण ती उडदाची डाळ आपण 1.5 वाटी घ्यायची आहे। 3 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी उडदाची डाळ आपण घेणार आहोत। आणि नंतर आपण अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, जाड पोहे, पण ते आता आपण भिजत घालणार नाही आहे। तांदूळ आणि उडदाची डाळ आता आपण हे व्यवस्थित धुवायचे आहेत। तांदळाला आणि उडीद डाळाला एकत्र मिक्स करून 3 ते 4 वेळा व्यवस्थित धुवून झाल्यानंतर हे आपण पाणी घालून हे भिजत ठेवायचे आहेत 7 तासासाठी। थोडेसे तांदूळ आणि उडदाची डाळ घालून झाले मिक्सरला की त्यानंतर आपण जे अर्धी वाटी पोहे भिजवले आहेत त्यामधले थोडेसे पोहे आपण या मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत आणि ते देखील ह्यासोबतच फिरवून घ्यायचे आहेत। तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे पोहे जे आहेत ते आपण आत्ता पीठ जेव्हा बनवायला घेतलं तेव्हा भिजत घातले होते। दुपारपासून आपल्याला हे भिजत घालायचे नाही आहेत। आता हे आपण थोडंसं पाणी घालून ह्याला फिरवून घेणार आहोत। अर्धा ग्लास आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे फिरवून घेतलेलं आहे। हे बघा, तुम्ही पाहू शकता आपलं थोडंसं फिरवून झालेलं आहे। जर पाण्याची आवश्यकता लागली तर किंचितसं पाणी घालून पुन्हा एकदा आपण हे फिरवून घेतलेलं आहे। हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपलं पीठ झालं पाहिजे आणि हे आपण एका भांड्यामध्ये किंवा कुकरमध्ये देखील ठेवू शकता। इथे कुकरमध्ये आम्ही ठेवलेलं आहे। कुकरमध्ये ठेवल्यानंतर काय होतं, पीठ आपलं सकाळी जेव्हा येतं ते लवकर येतं। आता पुन्हा आपण जे तांदूळ राहिलेले होते ते देखील तशाच प्रकारे मिक्सरला लावून घेणार आहोत आणि जे पोहे आपण अर्धी वाटी घातली होती त्यातले थोडे थोडे पोहे असे करून आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत। बघा, अशा पद्धतीने हे देखील आपलं फिरवून झालेलं आहे मिश्रण आणि इथे आपलं पीठ जे आहे आंबोळीचं ते बनवून तयार आहे। आता ह्यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालणार आहे आणि आता हे मीठ घालून झालं की हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने। आणि आता ह्याला आपण व्यवस्थित पुसून हे ठेवून द्यायचं आहे। आजूबाजूच्या कडा असतात त्या व्यवस्थित पुसायच्या आहेत आणि हे झाकून आपल्याला 8 तासासाठी आंबण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। आता इथे आपण आंबोळी सकाळी बनवणार आहोत, त्यासाठी आम्ही रात्री हे पीठ ठेवलेलं आहे। जर तुम्हाला संध्याकाळीचं बनवायचे असतील तर सकाळी तुम्हाला हे पीठ मिक्सरला लावून ठेवून द्यायला लागणार आंबण्यासाठी। आता हे झाकण लावून आपण हे ठेवून द्यायचं आहे।
सकाळी बघा आपलं पीठ जे आहे ते मस्त फुलून आलेलं आहे। आता हे पीठ फुलून आल्यानंतर हे आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता इथे आपण एक भिड्याचा तवा घेतलेला आहे किंवा तुम्ही तुमच्याकडे निर्लेपचा तवा असेल तो देखील घेतला तरीही देखील चालेल। आणि आपलं पीठ जे आहे ते आपण एका छोट्या भांड्यात काढून घेतलेला आहे। आता आपण काय करणार आहोत, हे जे आपण भिड्याचा तवा घेतला आहे त्याच्या खाली आपण अशा पद्धतीने एखादी जाई किंवा तुम्ही तुमच्याकडे जर पातळसा तवा असेल तो देखील ठेवला तरी देखील चालेल, जेणेकरून आपले जे आंबोळ्या असतात त्या करपणार नाही, म्हणून आपण हे खाली ठेवून देणार आहोत। अशा पद्धतीने जाई ठेवणार आहोत किंवा तुम्ही आपला पत्रा ठेवला तरी देखील चालेल किंवा पातळसा तुमच्याकडे जर तवा असेल तर तो देखील ठेवला तरी देखील चालेल। आता त्याच्यावर आपण हे भिडं ठेवलेलं आहे आणि ह्याला आपण आता व्यवस्थित तेल लावून घेणार आहे पूर्ण चारही बाजूंनी। आणि जे आता आपण पीठ घेतलं आहे आंबोळीचं ते व्यवस्थित ढवळून मगच आपण पीठ तव्यावर सोडायचं आहे। अशा पद्धतीने सोडल्यानंतर हे आपण असं गोल फिरवायचं आहे। हे तुम्ही चमच्याच्या साहाय्याने देखील घालू शकता किंवा पेल्याच्या साहाय्याने देखील घालू शकता। आता हे झाकून आपल्याला 10 ते 15 सेकंदसाठी ठेवायचं आहे आणि 10 ते 15 सेकंद झाली की हे झाकण उघडायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपल्या आंबोळीला कशी छान जाळी पडलेली आहे। आणि हे झाकून ठेवल्यानंतर साईडने याच्या कडा देखील सुटण्यास मदत होते। हे बघा आपल्या कडा कशा छान अशा सुटलेल्या आहेत। आता ह्या आंबोळीला आपण पलटी मारून घ्यायची आहे आणि 10 सेकंद उलट्या साईडने देखील आपण याला भाजून घेणार आहोत। इथे पहा आपली एक आंबोळी इथे बनवून तयार आहे। तसेच आपण आता पुढचे आंबोळ्या करताना देखील अशाच पद्धतीने पुन्हा एकदा तेल लावून घेणार आहोत। तुम्ही टिश्यूच्या साहाय्याने देखील लावून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे कांद्याच्या साहाय्याने देखील तेल लावून घेतलं तरी देखील चालेल। आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित तव्यावर सोडायचं आहे। 10 ते 15 सेकंदसाठी आपण हे झाकून ठेवायचं आहे। आणि आता आपण हे उघडून पाहणार आहोत। आपल्या बघा साईडच्या कडा आंबोळीच्या मस्त सुटलेल्या आहेत आणि हे दुसऱ्या साईडने देखील तशाच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे। इथे बघा आपली कशी मऊ लुसलुशीत आंबोळी बनवून तयार झालेली आहे। तशाच पद्धतीने आपण बाकीच्या पिठाच्या देखील अशाच आंबोळ्या काढून घ्यायच्या आहेत। तर अशी मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि मला कमेंटद्वारे कळवा तुमची आंबोळी कशी झाली आहे ती। आणि अशाच अजून नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका। आणि ही रेसिपी तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा।